नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत चटणी जी आपण इडली डोसा सँडविचसाठी वापरू शकता। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। 2 हिरव्या मिरच्या, ह्या तिखट कमी आहेत। तुम्हाला जर तिखट पाहिजे असेल तर तुम्ही आणि मिरच्या वापरू शकता। छोटा अर्धा नारळ, कोथिंबीर, भाजकी चणा डाळ 2 चमचे, ही जी आपण चिवड्यामध्ये वापरतो ती घेतली आहे। थोडंसं आलं, 5 लसणीच्या पाकळ्या। जर तुम्हाला लसूण नको असेल तर तुम्ही नाही घातली तरी चालेल। आता आपण हे मिक्सरला सगळं लावून घेऊया। या चटणीमध्ये तुम्ही चिमूटभर साखर वापरली तरी चालेल। खोबरं, मिरची, आलं, लसूण, भाजकी चणा डाळ ही मोठे 2 चमचे घेतली आहे। चवीनुसार मीठ, कोथिंबीर आपण शेवटी लावून घेणार आहोत। पाणी घालूया आणि मिक्सरला लावून घेऊया। चटणी आपण मिक्सरला बारीक करून घेतली आहे। चविष्ट अशी आपली चटणी रेडी आहे। ह्या चटणीला तुम्ही तडका दिला तरी चालेल। ही तुम्ही इडली डोसा किंवा सँडविचला पण लावू शकता। अशा प्रकारे ही चटणी तुम्ही करून बघा आणि मला सांगा। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसोसाला सबस्क्राईब करा। धन्यवाद।